जसं मी बिझनेस करतो आहे, बेळगावमध्ये करतो आहे आणि गोव्यापासून पण करतो आहे मी. कारण जो गोव्याचा रिस्पॉन्स आहे तो फार चांगला आहे आम्हाला. कारण गोवेकर जे आहेत, जे गोवेवाले आपल्या बेळगावला मॅक्झिमम परचेस करतात, त्यांना जी क्वालिटी पाहिजे आहे ती बेळगावला भेटते. म्हणजे आणि आम्हालाही आवड वाटते की जे त्यांना जो त्यांचा रिस्पॉन्स आहे, जे त्यांचे पॉझिटिव्हनेस आहेत, जे आमच्या प्रोडक्टबद्दल त्यांना जे कौतुक करतात ते आम्हाला फार आवडते. कारण की आणि आम्ही क्वालिटी तशी देतोही आणि सर्व्हिसही तशी देतो. त्यामुळे गोवेकरच्या बरोबर जे रिलेशन आहे आणि प्रुडंट मीडियाबरोबर जो आपला रिलेशन आहे जो फार वर्षापासून, तो फार चांगला आहे. त्याचा सपोर्ट म्हणा किंवा आपले क्लायंट किंवा कस्टमर जे गोव्याचे आहेत, जे सपोर्टिव्ह आहेत ते चांगले आहेत. त्याच्याबद्दल आपल्या प्रुडंटबद्दल काय बोलायचंच नाही आहे. त्यांचा आधीपासून सपोर्ट आहेच आपल्याबरोबर. आता मी जेव्हा बघितलं तुमचं जो लेआउट बघितला तो, आणि तुम्ही इवन जेव्हा बाहेर कुठेतरी जाता, म्हणजे काय म्हणतात त्याला, एक्सपोला जाता किंवा असं जाता, तर तुमचं अपग्रेडेशन असतं रेग्युलरली, म्हणजे फेस्टिवल वाईज किंवा इयरली तुम्ही अपग्रेड करता. तर या वर्षी काय असं नवीन काय सर बघितलं की लास्ट इयर जे आपण प्रुडंटबरोबर एक्सपो केला गोव्यामध्ये, त्याच्यानंतर ज्या लोकांचे टेस्ट समजले की आपण वुडनमध्ये काहीतरी लोकांची टेस्ट आहे किंवा डायनिंग टेबलमध्ये कमी कॉन्सेप्टमध्ये आम्हाला डायनिंग टेबल पाहिजे किंवा सोफा सेटमध्ये पाहिजे किंवा आपण जे कुशनिंगमध्ये मॅक्झिमम वुडन कॉन्सेप्ट ज्यांना दिसायला पाहिजे तो त्यांना वुडनमध्ये फार इंटरेस्टेड आहेत गोव्याच्या लोकांना, जे आवड आहे तो आपण आता ह्या एक्सपोला आपण जो आहे ह्या वर्षीचा जो एक्सपो आहे 2025चा, त्या एक्सपोला आपण मॅक्झिमम नवीन प्रोडक्ट लॉन्च करतो आहे. त्यासाठी आतापासून तयारी चालू आहे आपली. सीझन वाईज म्हटलं की फेस्टिव्ह सीझन म्हटलं की आज जेव्हा चतुर्थीचं सीझन आहे तेव्हा तुमचं असं नवीन काय ऑफरिंग आहे? नवीन ऑफरिंग म्हणजे कसं आहे सर, आपण मॅक्झिमम कस्टमरला कसं आहे 40 to 50% ऑफ देतोच. त्यापेक्षापासून आपण कसं आहे मॅक्झिमम लोकांना क्वालिटी कशी देता येईल, आणि चतुर्थीच्या निमित्ताने जसे आपल्याला सांगितलं की नवीन प्रोडक्ट आपण लॉन्च करतो आहे, त्यासाठी आपण मॅक्झिमम म्हणजे कस्टमरला बेनिफिट आणखी जसं आपण आता चतुर्थीसाठी किंवा आपण जे एक्सपोला येणार आहे, जे आपले बॅक लास्ट इयरचे जे कस्टमर्स आहेत त्यांच्यासाठी चांगलं गिफ्ट आपण लॉन्च करतो आहे तिथं, म्हणजे स्पेशली फर्निटो पार्क करून. कारण भरपूर त्यांनी आम्हाला सपोर्टिव्ह केलेत किंवा बाकीच्या कस्टमरना कनेक्टिव्हिटी करून दिले. त्यानंतर तो फार आम्हाला म्हणजे फार बिझनेस ग्रोथ करायला आम्हाला भरपूर गोव्यातून आम्हाला भरपूर मला सपोर्ट भेटलेला आहे. बेळगावपेक्षाही गोव्यामध्ये आम्हाला भरपूर चांगला सपोर्ट भेटलेला आहे. अजून एक म्हणजे आता जेव्हा लोक गोवेकर येतात बेळगावीला म्हणजे शॉपिंगसाठी, तर आता तुम्ही जर डिरेक्शन वाईज सांगणार की एक्सपोमध्ये चालू असणार तुमचं भेट, आणि अजून कुठे लोकेशन्स आहेत ते जरा सांगा. हो सर, लोकेशन म्हणजे कसं आहे सर, मॅक्झिमम समजा की गोवेकरवाल्यांना जर यायचं होत नसेल तर आपण एक्सपोमध्येच आपण प्लॅन करतो आहेच. प्लस त्यासोबत आपण एक आता नवीन एक आपण कल्पना काढली की बाबा तिथं आपण बाहेर एक्स्ट्रा प्लस आणखी एक हॉल घेऊन, कारण की आपण एक्सपोला तेवढे सगळे डिस्प्ले लावू शकत नाही. कारण सगळ्यांना एक्सपोला फार सगळेजण आहेत की यायला इंटरेस्टेड आहेत, बाकीचे स्टॉल वगैरे म्हणा किंवा बाकीचे फील्डमधले जे बिझनेस व्यावसायिक आहेत ते पण येत असल्यामुळे आम्ही जागा जास्त तिथं आपण जास्त करू शकत नाही. त्यामुळे त्यासाठी आपण एक्स्ट्रा ॲडिशनल बाहेर कुठला तरी एक हॉल घेऊन, जे लोकांना व्हरायटीज ऑफ तिथं सोपेज किंवा इकडे यायचं होत नसेल, जास्त लांब बेळगावला जर जमत नसेल तर आम्ही ती सुविधा तिथं द्यायची आपण एक आयडिया तिथं सुचवून आपण एक हॉल पण सर्चिंग केलेला आहे की जो आपण 1 महिना तिथं आपण हॉल आपण बुक करून, जेव्हा कोणाचे बुकिंग सोपे आलेले असतील किंवा कोणाला लेट पाहिजे असतील तर तिथं आपण एक व्यवस्था करतो की तिथं ते 1 महिना आपण त्यांना कायम सर्व्हिस देऊ. प्लस आपण एक सर्व्हिस सेंटरसाठी म्हणून पण आपण एक ऑफिस नावेलीला बघितलेलं आहे, म्हणजे सर्व्हिस लोकांना तिथून इझिली सर्व्हिस भेटावी. कारण की बिझनेस करणं महत्त्वाचं नाही आहे सर, सर्व्हिस देणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जो आहे आज इथपर्यंत टॉपला आलो आहे, जसं की नॉर्थ कर्नाटकामध्ये माझं सगळ्यात बिగ్గेस्ट शोरूम फर्निचर मॉल आहे, तसं आपण सर्व्हिसमध्ये पण आम्हाला फास्ट तसं आपण सर्व्हिस देतो म्हणून आहे. कारण गोवेकर लोकांना पण ती सर्व्हिस इझी व्हायसाठी म्हणून आपण एक सर्व्हिस सेंटर आपलं छोटंसं ऑफिस म्हणून आपण गोव्याला मडगावला लॉन्च करतो आहे. रिसेंटली एक्झिबिशनच्या दरम्यानच आपण लॉन्चिंगचा प्लॅनिंग आहे त्याचं.
क्लासिक पंढरपूरतर्फे सर्व गोवेकर बंधूंना प्लस प्रुडंट मीडियावाल्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.